सर्व मित्रांना नमस्कार। मित्रांनो, आज आपण भागाकाराचे काही ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण 3 ते 4 सेकंदामध्ये भागाकार कसा पटकन करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण आज पाहूया। यामध्ये 3 महत्त्वाचे टाईप या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे। टाईप पहिला असणार आहे छेदस्थानी 5 असेल तर काय करायचं, छेदस्थानी 5 असेल तर। आता या टाईप मधला आपण एक उदाहरण घेऊया। (147/5) असे एक उदाहरण आहे। आता हे पटकन उदाहरण आपण कसं सोडवायचं ह्यासाठी ही ट्रिक तुम्हाला मी सांगतोय। आपल्याला हे जर उदाहरण सोडवायचं असेल तर काय करावं लागतं, तर आपण 5 या 147 भाग देतो। पण बरेच जण भागाकार करताना चुकतात, त्यांच्यासाठी ही ट्रिक महत्त्वाची असणार आहे। पहा, ज्यावेळेस छेदस्थानी 5 असेल आणि वर कोणतीही संख्या असेल, या भागाकारासाठी आपल्याला काय करायचं, या संख्येला 2 गुणायचं। जी वरची संख्या दिली आहे त्याला 2 गुणायचं, पण भागाकारामध्ये किंवा या ठिकाणी छेदस्थानी 5 पाहिजे। आपण गुणाकार पटकन करू शकतो, गुणले 2 जर केलं तर पहा, बेसाठी 14 × 4 हातचा 1 आला, बेचोक 8 × 1 = 9 आणि बे 1 = 2 या ठिकाणी 294 उत्तर आलं। पण छेदस्थानी 5 हा 1 अंक असल्यामुळे उजवीकडून 1 अंक सोडून या ठिकाणी आपण पॉइंट द्यायचा, म्हणजे उत्तर येतं 29.4। तर तुम्ही जर भागाकार करून पाहिला 147/5 तर तुमचं उत्तर हे 29.4 हे आलेलं तुम्हाला दिसून येईल। तर हीच आज आपली ट्रिक आहे, छेदस्थानी 5 असेल तर ज्या संख्येला भागायचं आहे तिला 2 गुणा आणि खालील 5 ही संख्या असल्यामुळे एकच संख्या आहे, एक अंकी संख्या, त्यामुळे उजवीकडून एक टिंब फक्त पॉइंट फक्त या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे। आता आपण असंच एक दुसरं उदाहरण घेऊन पाहूया, जर थोडं मोठं आपण या ठिकाणी उदाहरण घेऊया 1734/5। आता या ठिकाणी सुद्धा छेदामध्ये 5 आहे, काय करायचं, ह्या 1734 2 गुणायचं। करा गुणाकार, बेचोक 8, (2 × 3 = 6), (2 × 7 = 14 = 4) आजचा 1 आला, (2 + 1 = 1) = 3 आणि छेदामध्ये 5 असल्यामुळे काय करायचं, उजवीकडून 1 पॉइंट या ठिकाणी द्यायचा। 346.8 हे आपलं उत्तर या ठिकाणी भागाकाराचं येतं, म्हणजे 1734 जर 5 भागलं तर उत्तर येतं 346.8। तर अशा पद्धतीने आपण हे भागाकार पटकन 2-3 सेकंदामध्ये पहा आलं ना 2-3 सेकंदामध्ये, हे तर अशा पद्धतीने आपण भागाकार करू शकतो। तर हा झाला टाईप पहिला की ज्यामध्ये छेदस्थाने 5 असेल तर अशा पद्धतीने गुणले 2 गुणायचं आणि एक संख्या आहे म्हणून उजवीकडून 1 पॉइंट आपण देऊन टाकायचा। आता आपण टाईप 2 या ठिकाणी पाहूया। आता मित्रांनो, आपण टाईप 2 या ठिकाणी पाहतोय। टाईप आपला 2 असणार आहे छेदस्थानी 25 असेल तर काय करायचं, छेदस्थानी 25 पाहिजे आणि मग आपल्याला भागाकार करायचा असेल तर आपण काय करणार। आता पहा, या ठिकाणी आपण पहिले उदाहरण घेऊया, 735/25 असं उदाहरण तुम्हाला आलेलं आहे। मग आता 25 पाडा कुठे आपण म्हणत बसायचा, 25 पाडा म्हणून भाग घालवायचा, त्याच्यापेक्षा सोपी ट्रिक काय आहे, ज्या वेळेस भागाकार करताना छेदस्थानी 25 असतं त्यावेळेला या वरच्या संख्येला 4 गुणायचं। पाठीमागचा आठवा, ज्यावेळेस छेदस्थानी 5 होतं त्यावेळेस आपण 2 गुणलं होतं, आता छेदस्थानी 25 आहे तर आपण 4 गुणणार। चला गुणाकार करून घ्या, 4×5 = 20, 7 × 2 = 2, 4×3 = 12 = 2, 14×4 = 1, 4×7 = 28 + 1 = 29, 2940 आलं। पण आता पुढची स्टेप काय आहे, या ठिकाणी छेदस्थानी 25 आहे म्हणजे 2 संख्या आहेत, म्हणून उजवीकडून 2 घर सोडायची आणि या ठिकाणी पॉइंट द्यायचा,
उत्तर येतं 29.40. हे उदाहरण करून पहा, 735/25 उत्तर या ठिकाणी 29.40 येतं. ह्या फक्त ट्रिक आहेत, हे विचारू नका का 4 गुणायचं का 2 गुणायचं, ह्या सोप्या ट्रिक आहेत की पटकन आपल्याला हे उदाहरणं सोडवता यावी. आता आणखी एक उदाहरण घेतो, 8112/25. आता या ठिकाणी पण 25 भाग दिला, आता काय करावं लागतं, चला 4 गुणून घ्या. 4 2 8, 4 1 4, 4 1 4 आणि 4 8 32. आता काय करायचं, खाली 25 आहे म्हणून 2 अंक उजवीकडून सोडायचे, 1 2. उत्तर येतं 324.48. तर हे सुद्धा उदाहरण करून पहा, उत्तर या ठिकाणी अशा पद्धतीनेच येणार आहे. तर लक्षात घ्या, छेदस्थानी 25 असेल तर वरील संख्येला 4 गुणा आणि खाली उजवीकडून 2 संख्या 25 असल्यामुळे उजवीकडून 2 संख्या सोडून पॉइंट द्या. हे झाला दुसरा टाईप. आपण तिसरा टाईप पण पाहूया. आता टाईप 3 मध्ये आपण पाहूया, छेदस्थानी 125 असेल तर काय करायचं. आता छेदस्थानी 125 आपण या ठिकाणी उदाहरणे घेऊया. उदाहरण आहे 850/125. आता या ठिकाणी आपल्याला 125 पाळणा तर पाठच नसणार आहे. मग यासाठी ही ट्रिक आता महत्त्वाची आहे, ट्रिक समजून घ्या. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, 8 गुणायचं अंशाला. 8 गुणा 800, 845 शून्य, 8 4, 8 64 4, 68. आता काय करायचं, छेदामध्ये 125 आहे म्हणजे 3 संख्या आहेत, 1 2 3, म्हणून उजवीकडून 3 संख्या सोडा, 1 2 3. इथं या ठिकाणी पॉईंट द्या, 6.8 किंवा 6.800 असं या ठिकाणी उत्तर येतं. तुम्ही हे उदाहरण करून पहा, 850/125 तुमचं उत्तर येतं 6.8. तर अशा पद्धतीनं आपण हे उदाहरण सोडवू शकतो. त्यानंतर आणखी एक आपण थोडं मोठं उदाहरण या ठिकाणी घेतोय, 22475/125. आता या ठिकाणी आपला बराच वेळ जातो, पण आपली ट्रिक काय सांगते की फक्त या ठिकाणी 8 गुणा गुणून घेऊया, आपण बघा पटकन उत्तर येते का नाही. 8 45 शून्य, 8 4 4, 8 7 56, 56 4, 60 शून्य, 8 4 6, 8 4 32, 32 6, 38 8, 8 4 3, 8 2 16, 17 18 19 9, 8 1, 8 2 16 1 17. आता या ठिकाणी काय करायचं, उत्तर आपलं या ठिकाणी आलेलं आहे, 125 आहे म्हणून 3 संख्या सोडा, 1 2 3. या ठिकाणी पॉईंट द्या, उत्तर आलं 179.8. तर तुम्ही करून बघा, 22475/125 उत्तर आपलं 179.8 असं येतं. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला 3 टाईपची उदाहरणं आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. लक्षात ठेवा, ज्यावेळेस छेदस्थानी 5 असेल त्यावेळेस काय करायचं, अंशाला 2 गुणायचं आणि 5 असल्यामुळे उजवीकडून फक्त 1 संख्या सोडून पॉईंट द्यायचा. ज्यावेळेस 25 छेदस्थानी असेल त्यावेळेस 4 गुणायचं आणि 2 संख्या असल्यामुळे उजवीकडून आलेल्या उत्तराला 2 संख्या सोडून पॉईंट द्यायचा. आणि ज्यावेळेला 125 छेदस्थानी असेल त्यावेळेस 8 गुणा आणि 3 संख्या या ठिकाणी 125 असल्यामुळे उत्तरामध्ये 3 या ठिकाणी संख्या सोडून पॉईंट द्या, तुमचं उत्तर पटकन येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ मी अजूनही तुम्हाला यापुढे देत राहील. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.